हीच मुची प्रार्थनान हेच मुचे मागणी माणसाने माणसाशी माणसा सम वागणे Last two lectures we studied the basic information regarding mathematical logic. Mathematical logic मध्ये आपण बेसिक इन्फॉर्मेशन पहिल्या दोन लेक्चर मध्ये शिकलो. हा टॉपिक जो आहे तो पूर्णपणे तुमच्या जे तुमचं करिक्युलम झालेलं आहे म्हणजे फर्स्ट स्टँडर्ड पासून 10th स्टँडर्ड पर्यंत त्याच्यामध्ये तुम्ही जे मॅथ शिकले जो गणित नावाचा विषय शिकले त्याच्यापेक्षा खूप वेगळा लेसन आहे. पण हा खूप सिंपल लेसन आहे. हा लेसन जर तुम्हाला एकदम परफेक्ट न स्टडी करता याचे एक्झामला सोडवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला माहीत पाहिजे काही बेसिक गोष्टी. ते म्हणजे लॉजिकल कनेक्टिव्स, त्यांची नावं, त्याचे सिम्बॉल, त्याचे लॉजिकल वर्ड आणि त्याच्या ट्रूथ व्हॅल्यूज. एवढ्या गोष्टी जर तुम्हाला येत असतील तर तुम्हाला कोणतंही उदाहरण सोडवता येईल. Let us revise what we have did in last two lectures. Now the first statement pattern. पहिल्यांदा आपण स्टेटमेंट म्हणजे काय ते पाहूया. Any declarative or assertive sentence which is either true or false is called as statement. म्हणजे दिलेलं स्टेटमेंट, दिलेलं सेंटेन्स हे स्टेटमेंट कधी होतं? एकतर ते ट्रू असलं पाहिजे किंवा फॉल्स असलं पाहिजे. मग एखादं वाक्य ट्रू आहे इट इज अ स्टेटमेंट, एखादं वाक्य फॉल्स आहे इट इज ऑल्सो स्टेटमेंट. ओके, त्यानंतर आपण पुढे असं पाहिलं तर ओपन सेंटेन्सेस आर नॉट स्टेटमेंट्स. देन इंट्रोगेटिव्ह, इम्परेटिव्ह अँड एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस आर नॉट स्टेटमेंट्स. ऑल मॅथमॅटिकल आयडेंटिटीज आर स्टेटमेंट्स असं आपण पाहिलेलं आहे. ओके, त्याचा सिम्बॉलिक फॉर्म काय असतो, त्याचा वर्बल फॉर्म काय असतो ते आपण पाहिलं. आपण थोडक्यात रिवाइज करूया. बघा, फर्स्ट स्टेटमेंट पॅटर्न होता माझा कंजंक्शन. पहिला माझा स्टेटमेंट पॅटर्न होता कंजंक्शन. ह्या कंजंक्शनमध्ये आपण काय शिकलो तर याचा सिम्बॉल जो आहे तो या पद्धतीने आहे. म्हणजे आपण असं लिहू शकतो पी कंजंक्शन क्यू. स्टेटमेंट दाखवण्यासाठी पी क्यू आर एस या स्मॉल लेटरचा वापर करायचा. हे आहे कंजंक्शन. यासाठी लॉजिकल वर्ड काय आहे अँड बट. ह्यासाठी लॉजिकल वर्ड आहे अँड बट. अजून काही शब्द आहेत दो, अल्दो, अंटील, स्टील ह्यासारखे शब्द आहेत परंतु हे दोन फार फेमस आहेत अँड आणि बट. त्याच्यानंतर आपण काय घेतो तर हा पी आहे हा क्यू आहे. मग याची ट्रूथ व्हॅल्यूज काय तर आपण असं म्हटलं होतं कंजंक्शन बोथ पी देन टी, बोथ पी देन टी म्हणजे पी पण ट्रू असला पाहिजे आणि क्यू पण ट्रू असला पाहिजे. इफ पी अँड क्यू बोथ आर ट्रू देन द स्टेटमेंट पॅटर्न इज ट्रू. त्याला आपण काय म्हणतो ट्रू. मग एवढी बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला सफिशियंट आहे कंजंक्शनसाठी. दुसरा स्टेटमेंट पॅटर्न जो आहे आपला तो आहे डिसजंक्शन. सेकंड इज डिसजंक्शन. डिसजंक्शनमध्ये सिम्बॉल काय बघा उलटा व्ही. सॉरी, डिसजंक्शनमध्ये काय व्ही, कंजंक्शनमध्ये काय उलटा व्ही. बरोबर. याचं स्टेटमेंट कसं येणार पी डिसजंक्शन क्यू. डिसजंक्शन म्हणजे काय येणार ऑर. दोन सिंपल स्टेटमेंट्स ऑरने जोडलेले असतात आणि याच्यामध्ये काय बघा बोथ एफ देन एफ, बोथ एफ देन एफ. मग आपल्याला थोडक्यात माहित झालं कंजंक्शन. कंजंक्शन बघा कंजंक्शन, कंजंक्शन, कंजंक्शन हा त्याचा सिम्बॉल आहे. याच्यामध्ये अँड असतो, बट असतो आणि काय बोथ टी. जेव्हा दोन्ही ट्रू असतात तेव्हा हे काय येतं ट्रू. डिसजंक्शन, डिसजंक्शन याच्यामध्ये व्ही असतो. डिसजंक्शनमध्ये काय येणार ऑर. ऑर साठी काय असतं बोथ एफ देन एफ, बोथ एफ देन एफ, बोथ एफ देन एफ. तर दोन आपण हे दोन सिंपल स्टेटमेंट्स, हे दोन कंपाऊंड स्टेटमेंट्स आपण काय केले रिवाइज केले. नाउ लेट अस रिवाइज युनिकंडिशनल और इम्प्लिकेशन. बघा युनिकंडिशनल, युनिकंडिशनल त्यालाच आपण काय म्हणतो इम्प्लिकेशन. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज इम्प्लिकेशन. इम्प्लिकेशन मग याच्यानंतर लॉजिकल. याच्यामध्ये पहिल्यांदा सिम्बॉल पाहूया. सिंगल हेडेड ॲरो.
इफ देन वाक्य जोडलेलं असतं. इफ डॅश डॅश देन डॅश डॅश. आणि तिसरं याची ट्रूथ टेबलची व्हॅल्यू बघा, पहिला ट्रू आणि दुसरा फॉल्स असेल तर आन्सर काय येतं फॉल्स. कंपल्सरी पहिला ट्रू पाहिजे, दुसरा फॉल्स पाहिजे, तर याचा आन्सर काय येतं फॉल्स. तर याला आपण म्हणतो युनिक कंडिशनल किंवा इम्प्लिकेशन. मग आपण हे वरती घेऊया बघा. इम्प्लिकेशन, इम्प्लिकेशन याचा सिम्बॉल आहे ॲरो. याचा वर्ड आहे इफ डॅश डॅश देन डॅश डॅश. पहिला ट्रू दुसरा फॉल्स असेल तर आन्सर काय येतं फॉल्स. ओके. नेक्स्ट वी विल रिवाइज इट. डबल इम्प्लिकेशन, डबल इम्प्लिकेशन, डबल इम्प्लिकेशन, डबल इम्प्लिकेशन. याच्या नावातच डबल आहे, याच्या नावातच डबल आहे म्हणजे बोथ हेडेड ॲरो, डबल ॲरो आला बरोबर. त्याच्यानंतर याचा जो वर्ड आहे त्याच्यामध्ये इफ अँड ओनली इफ आहे. इफ अँड ओनली इफ. बघा याच्यामध्ये इफ पण काय आला डबल आला. डबल इम्प्लिकेशन इफ अँड ओनली इफ. आणि याचा जो टेबल आहे याच्यामध्ये पण डबल आहे. डबल सेम असतील म्हणजे दोघे ट्रू असतील किंवा दोघेही फॉल्स असतील तर याचं उत्तर काय असतं ट्रू. आपण हे वरती घेऊया. डबल इम्प्लिकेशन बघा. डबल इम्प्लिकेशन दोन्ही साईड ॲरो घेतला. इफ अँड ओनली इफ आय डबल एफ. इफ अँड ओनली इफ दोघं ट्रू असतील, दोघंही फॉल्स असतील, दोघंही ट्रू असतील, दोघंही फॉल्स असतील तर आन्सर काय ना ट्रू. आणि शेवटचा निगेशन. निगेशन सगळ्यात इझी आहे. निगेशन मांडणं खूप इझी आहे. निगेशनसाठी वर्ड काय नॉट. निगेशनसाठी वर्ड आहे नॉट. निगेशनसाठी वर्ड आहे नॉट. बघा निगेशन त्याचा हा सिम्बॉल आहे. वर्ड आहे नॉट. निगेशन काय आलं फॉल्स. निगेशन फॉल्स काय आलं ट्रू. सो दिस इज द बेसिक इन्फॉर्मेशन रिगार्डिंग compound statements and their mathematical and their logical connectives and their values. Okay. आपण थोडक्यात परत एकदा बघूया. कंजंक्शन बोथ टी देन टी. डिजंक्शन बोथ एफ देन एफ. इम्प्लिकेशन पहिला ट्रू दुसरा फॉल्स आन्सर फॉल्स. ट्रू फॉल्स गिव्स फॉल्स. देन डबल इम्प्लिकेशन डबल असतं. डबल टी डबल एफ आन्सर इज टी. आणि निगेशन तर सोपं आहे. ट्रूचं निगेशन काय होतं फॉल्स आणि फॉल्स निगेशन काय होतं ट्रू. विद्यार्थ्यांनो एक लक्षात घ्या. यातली जी पहिली जी एक्झरसाइज आहे 1.1 ती सगळ्यात इझी आहे. सगळ्यात इझी आहे एक्झरसाइज 1.1. आपण डायरेक्टली एक्झरसाइज 1.2 कडे जातोय. 1.2 कडे जातोय कारण की आता कसं आहे की या लॉकडाऊनच्या काळामध्ये तुम्हाला गणितं इझिली सोडवता आली पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला वर्कआउट करता आलं पाहिजे. तुम्हाला एक्झाम्पल्स इझिली सोडवता आले पाहिजे. त्यामुळे ज्या ठिकाणी तुमचं वर्क जास्त आहे त्या टाईपचे एक्झाम्पल्स आपण घेऊया. म्हणूनच आपण काय केलं होतं की मॅट्रायसिस हा लेसन पहिल्यांदा घेतला कारण तुमच्याकडे खूप सेल्फ स्टडीला वेळ आहे. तुम्ही सगळे ऑपरेशन 2-2, 3-3, 4-4 वेळा करू शकता. म्हणून आपण फर्स्ट लेसन मॅट्रायसिस घेतला. आता आपण या ठिकाणी डायरेक्ट टू टेबल्स काढूया. टॉटॉलॉजी, कॉन्ट्राडिक्शन. ज्या ठिकाणी तुमच्या ॲक्टिव्हिटीला स्कोप आहे तो पार्ट आपण घेऊया. आणि जी एक्झरसाइज 1.1 आहे ती खूपच सोपी आहे, अतिशय सोपी आहे. तर ती एक्झरसाइज आपण शेवटी घेऊया. ओके. सो लेट अस स्टार्ट विथ एक्झरसाइज 1.2. लेट अस स्टार्ट विथ एक्झरसाइज 1.2. एक्झरसाइज 1.2 आणि याच्या पुढच्या ज्या एक्झरसाइज आहेत ह्यामध्ये तुमच्या ॲक्टिव्हिटीला स्कोप आहे. आणि ज्या ठिकाणी तुमच्या ॲक्टिव्हिटीला स्कोप आहे ते पार्ट्स आपण आता घेऊया. बघा एक्झरसाइज 1.2 त्याच्यामधला फर्स्ट क्वेश्चन. फाइंड द ट्रूथ टेबल्स ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड स्टेटमेंट्स. खाली दिलेल्या कंपाऊंड स्टेटमेंटचे टेबल्स तयार करा. आता टेबल तयार करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा पाहिजे असतं की आपल्याला सिंपल स्टेटमेंट किती दिले. 2 दिले का 3 दिले. बघा याच्यामध्ये पी क्यू क्यू पी म्हणजे 2च आहेत पी आणि क्यू. पण या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं पी आलाय क्यू आलाय आणि आर आलाय. मग या ठिकाणी टेबल हा 3 इनपुट्सचा असणार. या ठिकाणी टेबल हा 2 इनपुट्सचा असणार. या ठिकाणी इनपुट्स असणार पी आणि क्यू. इथं इनपुट्स असणार पी क्यू आर. ओके. सो लेट अस स्टार्ट द फर्स्ट एक्झाम्पल. हाऊ टू प्रिपेअर द ट्रूथ टेबल. लक्षात घ्या खूप सोपं आहे पण ते तुमचं पाठ पाहिजे. कंजंक्शन बोथ टी देन टी. डिजंक्शन बोथ एफ देन एफ. इम्प्लिकेशन पहिला ट्रू दुसरा फॉल्स आन्सर फॉल्स. आणि डबल इम्प्लिकेशन म्हणजे डबल सेम असतं. डबल सेम म्हणजे काय दोन्ही ट्रू दोन्ही फॉल्स. आन्सर काय असतं ट्रू. ओके. सो लेट अस स्टार्ट दिस. So this
कंपाऊंड स्टेटमेंट कन्सिस्ट ऑफ टू सिंपल स्टेटमेंट्स पी अँड क्यू. मग आपण पहिल्यांदा इनपुट्स मांडूया पी आणि क्यू. हे इनपुट्स आहेत पी आणि क्यू. कसे मांडायचे तुम्हाला माहिती आहे? 2 वेळा ट्रू 2 वेळा फॉल्स. 2 वेळा ट्रू 2 वेळा फॉल्स. ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स. व्हेरी सिंपल व्हेरी सिंपल. बघा हे झाले माझे इनपुट्स. हे काय झाले इनपुट्स. आपण या ठिकाणी कॉलम नंबर देणार आहे. कॉलम नंबर द्यायचे 1 2. कॉलम नंबर 1 अँड 2. ओके. आता मॅथ जे तुम्ही करिक्युलममध्ये शिकलेले आहात लहानपणापासून, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या टीचरनी सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे की मॅथ्समध्ये पहिल्यांदा आपण ब्रॅकेट सोडवतो. काय सोडवतो? ब्रॅकेट. मग जर 2 ब्रॅकेट असतील तर आतमधला ब्रॅकेट आपण पहिल्यांदा सोडवतो. सो सॉल्व द इनर ब्रॅकेट फर्स्ट. आता ह्या ठिकाणी स्क्वेअर ब्रॅकेट आहे, त्याच्या आतमध्ये राऊंड ब्रॅकेट आहे, म्हणजे मी पहिल्यांदा काय सोडवलं पाहिजे? राऊंड ब्रॅकेट. मग राऊंड ब्रॅकेट काय आहे बघा? पी इम्प्लिकेशन क्यू. राऊंड ब्रॅकेट आला पी इम्प्लिकेशन क्यू. मी राऊंड ब्रॅकेट सोडवतो. आता हा राऊंड ब्रॅकेट सोडवल्यानंतर त्याच्या सोबत कोण आला? कंजंक्शन क्यू. मग माझं पुढचं काय येणार? पी इम्प्लिकेशन क्यू कंजंक्शन क्यू. ओके. आता माझं काय सॉल्व झालं बघा? मी फर्स्ट स्टेपला काय केलं? मी फर्स्ट स्टेपला हा पी इम्प्लिकेशन क्यू सोडवला. फर्स्ट स्टेपला मी पी इम्प्लिकेशन क्यू सोडवला. त्यानंतर मी हा स्क्वेअर ब्रॅकेट सोडवला आणि आता मी तिसरं ऑपरेशन करणार. ह्या स्क्वेअर ब्रॅकेटचं पी बरोबर असणारं इम्प्लिकेशन. मग आता माझं लास्ट ऑपरेशन येणार बघा. लास्ट ऑपरेशन येणार. सी दिस. पहिल्यांदा राऊंड ब्रॅकेट. फर्स्ट राऊंड ब्रॅकेट सोडवला. राऊंड ब्रॅकेट नंतर मी स्क्वेअर ब्रॅकेट सोडवला आणि आता स्क्वेअर ब्रॅकेटचं पी बरोबर इम्प्लिकेशन आहे ते मांडणार. स्क्वेअर ब्रॅकेट राऊंड ब्रॅकेट पी इम्प्लिकेशन क्यू कंजंक्शन क्यू इम्प्लिकेशन बी पी. ओके. सर्व आपण मांडून झाले. याच्यावरती फर्स्ट एक्झाम्पल मॅथमध्ये नेहमी लक्ष द्यायचं. फर्स्ट एक्झाम्पल त्या टाईपमधलं फर्स्ट एक्झाम्पल अतिशय व्यवस्थित समजून घ्यायचं. ओके. काय सांगितलं? हे कंपाऊंड स्टेटमेंट आहे. याची ट्रुथ व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. ते सोडत असताना पहिल्यांदा इनर ब्रॅकेट पी इम्प्लिकेशन क्यू तो मांडला. मी पहिल्यांदा इनर ब्रॅकेट सोडून गेला. इनर ब्रॅकेट सोडल्यानंतर ह्या इनर ब्रॅकेटचं कंजंक्शन क्यू बरोबर ते मांडलं आणि त्यानंतर मात्र इम्प्लिकेशन मांडलं. ओके. सो लेट अस स्टार्ट. 3 4 5. सो कॉलम नंबर 5 विल बी द आन्सर. नाउ पी इम्प्लिकेशन क्यू. इम्प्लिकेशन काय सांगतो? इम्प्लिकेशन सांगतो पहिला ट्रू दुसरा फॉल्स आन्सर फॉल्स. चला ती पेअर शोधूया आपण. फर्स्ट ट्रू सेकंड फॉल्स आन्सर फॉल्स. फर्स्ट ट्रू सेकंड फॉल्स. फर्स्ट ट्रू सेकंड फॉल्स आन्सर इज फॉल्स. इन ऑल अदर केसेस इट इज ट्रू. बाकी सर्व केसेस मध्ये काय आलं? ट्रू. आता हे झालं पी इम्प्लिकेशन क्यू. हे पी इम्प्लिकेशन क्यूचं क्यू बरोबर काय घ्यायचं? कंजंक्शन. काय घ्यायचं? कंजंक्शन. मग कंजंक्शन पॅटर्न काय? कंजंक्शन बोथ टी देन टी. बघा कंजंक्शन पॅटर्न. आता कंजंक्शन कोणाचं आहे? पी क्यूचं नाही तर पी इम्प्लिकेशन क्यू कंजंक्शन क्यू. पी कंडिशनल क्यू कंजंक्शन क्यू. बरोबर. मग हा ब्रॅकेट कुठे आहे? कॉलम नंबर 3. हा क्यू कुठे आहे? कॉलम नंबर 2. मग कॉलम नंबर 3 आणि कॉलम नंबर 2 ह्या दोघांमध्ये काय आहे? कंजंक्शन. मग कंजंक्शनचा टेबल काय सांगतो? बोथ टी देन टी. कॉलम नंबर 2 कॉलम नंबर 3 मध्ये बोथ टी देन टी कुठे आहे? तर या ठिकाणी बघा बोथ टी देन टी एफ एफ बोथ टी देन टी एफ टी बोथ टी देन टी बोथ टी देन टी. इन ऑल अदर केसेस इट इज फॉल्स. ओके. लास्ट कॉलम नंबर 4. हा तुमचा स्क्वेअर ब्रॅकेट म्हणजे कोणी? कॉलम नंबर 4. मग कॉलम नंबर 4 चा पी बरोबर काय आहे? इम्प्लिकेशन. आता या ठिकाणी महत्त्वाचं काय? तुम्ही म्हणाल इथं पी आहे इथं 4 आहे. बरोबर. मग पहिला आणि चौथ्यामध्ये इम्प्लिकेशन असं मांडलं तर चुकलं तुमचं. का? पहिला कोण आहे? स्क्वेअर ब्रॅकेट. हा स्क्वेअर ब्रॅकेट इथे आहे म्हणजे कॉलम नंबर 4. बघा मी पोझिशन चेंज केली माझी. मग 1 कडनं 4 कडे नाही पाहायचं. 4 कडनं 1 कडे पाहायचं. बघा हा पहिला आहे आणि हा दुसरा आहे. बघा इथं पहिला आणि दुसरा. चला मग आपण इम्प्लिकेशन काय लागले? पहिला ट्रू दुसरा फॉल्स. शोधूया आपण. पहिला ट्रू दुसरा फॉल्स. पहिला ट्रू दुसरा फॉल्स. पहिला ट्रू दुसरा फॉल्स. आन्सर आलं फॉल्स. मी ती पेअर शोधतोय. पहिला ट्रू दुसरा फॉल्स. पहिला कोण? स्क्वेअर ब्रॅकेट. मग हा स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये ट्रू आणि दुसरा कोण? पी तो इथं आला. मग ट्रू फॉल्स गिव्स फॉल्स. एफ एफ इन ऑल अदर केसेस इट इज ट्रू.
बाकीच्या सर्व केसेसमध्ये काय आलं ट्रू. सो दिस इज युअर फायनल आन्सर. मग खाली आन्सर लिहायचं. आन्सर काय आन्सर लिहायचं बघा. ट्रूथ व्हॅल्यू ऑफ स्क्वेअर ब्रॅकेट पी implication Q conjunction Q implication P is काय आन्सर आले बघा. आन्सर आले ट्रू फॉल्स. ओके कॉपी करून घ्या. घेऊन घ्या एक्झाम्पल. ओके जर हे झालं असेल आपण सेकंड एक्झाम्पल घेऊया. सेकंड एक्झाम्पल खूप सोपं आहे. लक्षात घ्या मी काय सांगितलं तुम्हाला. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही पाहायचं किती सिंपल स्टेटमेंट आहे. पी क्यू दिलाय पी क्यू आर दिलाय ते पाहून घ्यायचं. त्याच्यानंतर हे तुमचं पाठ पाहिजे. बघा आपण लेक्चर घेता घेता हे पाठ करणार आहोत. तुम्हाला स्पेशल कॉन्सन्ट्रेशन द्यायची गरज नाही. बघा काय आहे. conjunction both T then T, disjunction both F then F, implication पहिला true दुसरा false आन्सर false, डबल implication डबल दोन वेळा true दोन वेळा false आन्सर काय आहे true. निगेशन जर तुम्हाला माहितीच आहे. चला सेकंड एक्झाम्पल काय दिले बघा. P Q R आलाय का नाही म्हणजे ना P आणि Q. ओके कसं म्हणायचं. दोन वेळा ट्रू दोन वेळा फॉल्स. ट्रू फॉल्स. ओके कॉलम नंबर 1 कॉलम नंबर 2. ठीक आहे. परत तेच लॉजिक. काय लॉजिक आहे. फर्स्ट सॉल्व द ब्रॅकेट्स. आपण ब्रॅकेट सोडूया. मला हा ब्रॅकेट सोडवायचा आहे. हा ब्रॅकेट सोडवला इथे कोण आलाय निगेशन क्यू. मग निगेशन क्यू काढला पाहिजे. सो वी फाइंड निगेशन क्यू. निगेशन व्हेरी सिंपल. निगेशन काय करतो सांगा. तुमचं काय करतो फॉल्स. फॉल्स काय करतो ट्रू. तुमचं काय करतो फॉल्स. फॉल्स काय करतो ट्रू. सो दिस इज निगेशन क्यू. ना आता काय बघा. पी कंजंक्शन निगेशन क्यू. पी कंजंक्शन निगेशन क्यू. पी कंजंक्शन निगेशन क्यू. कंजंक्शन बघा. कंजंक्शन काय सांगितलं कंजंक्शन टेबलनी. बोथ टी देन टी. शोधूया आपण. बोथ टी कॉलम नंबर 1 आणि 3. कॉलम नंबर 1 आणि 3 आणि पी म्हणजे कॉलम नंबर 1. निगेशन क्यू म्हणजे कॉलम नंबर 3. कॉलम नंबर 1 आणि 3 मध्ये काय आहे कंजंक्शन. कंजंक्शन काय सांगतो बोथ टी देन टी. शोधूया. टी एफ टी टी सापडलं बघा. बोथ टी देन टी एफ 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 टी. इन ऑल अदर केसेस इज फॉल्स. बाकीच्या सर्व केसेसमध्ये काय आलं फॉल्स. तर आपला पहिला ब्रॅकेट सुरू झाला पी कंजंक्शन निगेशन क्यू. सेकंड ब्रॅकेट पी implication Q. P implication Q कॉलम नंबर 5. implication टेबल माहिती आहे. पहिला कोण आहे P दुसरा कोण आहे Q. मग implication मध्ये काय पहिला ट्रू दुसरा फॉल्स. पहिला ट्रू दुसरा फॉल्स ची व्हॅल्यू इथे आपल्याला माहिती आहे कारण आपला स्टँडर्ड टेबल आहे. T F gives F. In all other cases it is true. ओके फायनल स्टेटमेंट. हा पहिला ब्रॅकेट कॉलम नंबर 4. हा दुसरा ब्रॅकेट कॉलम नंबर 5. पहिला ब्रॅकेट दुसरा ब्रॅकेट यांच्यामध्ये डबल इम्प्लिकेशन. पहिला ब्रॅकेट दुसरा ब्रॅकेट यांच्यामध्ये डबल इम्प्लिकेशन. पी कंजंक्शन निगेशन क्यू. कंजंक्शन पी इम्प्लिकेशन क्यू. ओके तर आता चौथा आणि पाचवा कॉलम ह्यांच्यामध्ये काय आलंय कंजंक्शन. हा ब्रॅकेट आहे कॉलम नंबर 4. हा ब्रॅकेट आहे कॉलम नंबर 5. यांच्यामध्ये कंजंक्शन आहे. कंजंक्शन म्हणजे बोथ टी देन टी. ऐकलं एफ टी टी एफ एफ टी एफ टी. बोथ टी देन टी अशी केस आली नाही याचा अर्थ हे सगळे काय आले फॉल्स. ओके मग तुम्ही आन्सर लिहू शकता. ट्रूथ व्हॅल्यू ऑफ काय बघा पी कंजंक्शन निगेशन क्यू कंजंक्शन पी इम्प्लिकेशन क्यू इज सगळे काय आले फॉल्स. सगळे आले फॉल्स. चल
अजून एक कन्सेप्ट मी तुम्हाला आता शिकवणार आहे. We have three types of compound statement patterns. We have three types of compound statement patterns. First is called as tautology, second is called as contradiction, and third is called as contingency. बघा काय सांगतो मी. tautology, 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 okay, tautology. Next is contradiction. Next is contradiction, and third is contingency. Contingency. काय बघा. If all the truth values for a compound statement are true, if all the truth values for a compound statement are true, then it is called as tautology. जर शेवटच्या कॉलम मधले सगळे ट्रू आले तर त्याला काय म्हणायचं, tautology. व शेवटच्या कॉलम मधले सगळे फॉल्स आले तर त्याला काय म्हणायचं, कॉन्ट्राडिक्शन. फॉल्स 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 फॉल्स. ओके, सगळे ट्रू tautology, सगळे फॉल्स फॉल्सोलॉजी नाही, कॉन्ट्राडिक्शन. सगळे ट्रू tautology, सगळे फॉल्स कॉन्ट्राडिक्शन. आणि याच्यापेक्षा कोणतीही वेगळी केस आली, कोणतीही वेगळी म्हणजे काय, सगळे ट्रू नाही सगळे फॉल्स नाही, एक ट्रू आहे तीन फॉल्स आहेत, दोन ट्रू आहे दोन फॉल्स आहेत, एक फॉल्स आहे तीन ट्रू आहेत, ह्या दोघांपेक्षा वेगळी कोणती जरी केस आली तरी आपण त्याला काय म्हणणार, कॉन्टिंजन्सी. बऱ्याच विद्यार्थ्यांचं याचं स्पेलिंग लिहिताना चूक होते, हा एन लिहित नाही, तेवढं लक्षात ठेवा. कॉन्टिंजन्सी मीन्स इट इज नायदर tautology नॉर कॉन्ट्राडिक्शन, नायदर tautology नॉर कॉन्ट्राडिक्शन. मग मला सांगा आपल्या ह्या एक्झाम्पलमध्ये काय झालं, सगळे फॉल्स आले, सगळे काय आले फॉल्स. मग सगळे जर फॉल्स असतील तर त्याला आपण काय म्हणणार, कॉन्ट्राडिक्शन. इट इज कॉल्ड ॲज कॉन्ट्राडिक्शन. ओके, सगळे फॉल्स आले म्हणून कॉन्ट्राडिक्शन, सगळे जर ट्रू आले तर काय म्हणलं असतं, tautology. हा तुमचा क्वेश्चन नंबर 2 आहे, तो आपण नंतर इन डिटेलमध्ये पाहणारच आहोत. पण आता एवढ्या पुरतं तुम्ही लिहून घ्या tautology. If all the truth values, if all the truth values of a compound statement are true, if all, if all the truth values of a compound statement are true, then it is called as tautology. Then it is called as tautology. Okay? Next definition, contradiction. Contradiction. Write down. If all the truth values, if all the truth values, all the truth values of a compound statement are false, then it is called as contradiction. Then it is called as contradiction. Okay? Next, contingency. Spelling व्यवस्थित आहे, हल्ल्या व्यवस्थित. Contingency. If the given statement pattern, if the given compound statement pattern, if the given compound statement pattern is neither tautology, if the given compound statement pattern is neither tautology nor contradiction, neither tautology nor contradiction, then it is called as contingency. Then it is called as contingency. Okay? Okay. Now we'll take third example. We'll take third example. तिसरे example घेऊया आपण. बघा third example. आपण तिसऱ्याच्या ऐवजी पहिल्यांदा चौथं घेऊया, कारण याच्यामध्ये पण दोन सिंपल स्टेटमेंट्स आहेत. बघा example number 4. Okay? P then Q, P then Q. काय असतं P? दोन वेळा ट्रू, दोन वेळा फॉल्स. ट्रू फॉल्स, ट्रू फॉल्स. ओके, कॉलम नंबर द्यायला विसरायचे नाही, कॉलम नंबर दिले आणि मी सोडवायला सोबत. ओके, चौथा एक्झाम्पल घेतोय. चौथ्या एक्झाम्पलमध्ये पहिल्यांदा काय तयार केलं पाहिजे, निगेशन P. निगेशन P ची रिक्वायरमेंट आहे, निगेशन Q ची रिक्वायरमेंट आहे. दोघं शोधून घेऊया. निगेशन P थर्ड, निगेशन Q ची पण रिक्वायरमेंट आहे, निगेशन Q ची रिक्वायरमेंट आहे, निगेशन Q पण शोधूया. निगेशन करणं खूप सोपं आहे. ट्रूचं निगेशन काय असतं, फॉल्स, फॉल्स निगेशन ट्रू.
बघा दोघे ट्रू आहे, हे फॉल्स होणार, दोघे फॉल्स आहे, हे ट्रू होणार, हे ट्रूचं काय होणार फॉल्स, ह्या फॉल्स काय होणार ट्रू, ट्रूचं काय होणार फॉल्स, फॉल्स काय होणार ट्रू. झालं. आता आपण ठरवलं म्हणजे मॅथ्सनीच ठरवलं बरोबर. मॅथ काय सांगतं फर्स्ट सॉल्व द इनर ब्रॅकेट, पहिल्यांदा ब्रॅकेट सोडवायचा असतो, पण जर 2-3 ब्रॅकेट असतील तर सगळ्यात आतला ब्रॅकेट सोडवा. मग सगळ्यात आतला ब्रॅकेट हाय मग तो सॉल्व करूया. पी डिसजंक्शन निगेशन क्यू, पी डिसजंक्शन निगेशन क्यू, पी आणि निगेशन क्यू शोधा. पी कुठे आहे या ठिकाणी, हा पी आहे बरोबर, हा पी आहे. पुढचा कोण निगेशन क्यू, निगेशन क्यू कुठे आहे इथे. मग बघा डिसजंक्शन यांच्यामध्ये काय डिसजंक्शन, डिसजंक्शन म्हणजे काय सांगतो डिसजंक्शन टेबल बोथ एफ देन एफ. असं या ठिकाणी ना बोथ ठेवायचं म्हणजे चुकत नाही. बघा हा पहिला आणि हा शेवटचा बरोबर, यांच्यामध्ये काय डिसजंक्शन बोथ एफ देन एफ ची पेअर शोधतोय. ट्रू फॉल्स, ट्रू ट्रू, फॉल्स फॉल्स, फॉल्स फॉल्स काय द फॉल्स आणि फॉल्स ट्रू. सो इन ऑल अदर केसेस इट इज ट्रू. बघा पी म्हणजे कोण फॉल्स आणि हा म्हणजे कोण फॉल्स, हीच जोडी शोधतोय. डिसजंक्शन मध्ये काय बोथ एफ देन एफ, इन ऑल अदर केसेस इट इज ट्रू. ओके. आता आपले हे सुरू झालं. आता याच्या सोबत काय कंजंक्शन मध्ये कोण आहे क्यू, तो सॉल्व करूया आपण. बघा तो सॉल्व करूया. काय पी डिसजंक्शन निगेशन क्यू, पी डिसजंक्शन निगेशन क्यू, कंजंक्शन विथ क्यू, कंजंक्शन विथ क्यू. आता पी डिसजंक्शन निगेट हा ब्रॅकेट जो आहे तो ब्रॅकेट पुढे कॉलम नंबर 5 मध्ये आणि क्यू पुढे कॉलम नंबर 2 मध्ये. मग 2 आणि 5 मध्ये काय सांगा कंजंक्शन, 2 आणि 5 मध्ये कंजंक्शन आहे, बोट ठेवायचं 2 वर आणि 5 वर. 2 आणि 5 मध्ये कंजंक्शन, कंजंक्शन काय सांगतो बोथ टी देन टी, बोथ टी देन टी, एफ टी नाही, टी एफ नाही, एफ टी नाही. मला एकच पेअर पाहिजे बोथ टी देन टी, एफ टी टी एफ एफ टी. ह्या नाही होत. सो इन ऑल अदर केसेस इट इज फॉल्स. ओके. अँड लास्ट स्टेप, शेवटची स्टेप, हे जे तयार झाले कॉलम नंबर 6 म्हणजे आपला स्क्वेअर ब्रॅकेट आहे. ह्या स्क्वेअर ब्रॅकेटचं निगेशन पी बरोबर काय घ्यायचं कंजंक्शन. सो निगेशन पी कंजंक्शन विथ द स्क्वेअर ब्रॅकेट, विथ द स्क्वेअर ब्रॅकेट. बघा कोण स्क्वेअर ब्रॅकेट राउंड ब्रॅकेट, पी कंजंक्शन निगेशन क्यू, कंजंक्शन क्यू. चला हा निगेशन पी कुठे सांगा निगेशन पी कॉलम नंबर 3 आणि हा स्क्वेअर ब्रॅकेट कुठे आहे कॉलम नंबर 6. मग 3 आणि 6 यांच्याकडेच पाहायचं, बाकी कुठेच नाही पाहायचं. 3 आणि 6 कडे पाहायचं. आणि त्यात काय म्हणते त्यांनी कंजंक्शन, काय म्हटलंय कंजंक्शन, कंजंक्शनचं पॅटर्न काय बोथ टी देन टी. बघा एफ टी नाही, एफ एफ नाही, टी एफ नाही, टी एफ नाही. कंजंक्शन मध्ये पाहिजे बोथ टी देन टी. असं कुठंच नाही आलं म्हणजे याचा अर्थ सगळे काय आले फॉल्स, सगळे आले फॉल्स. आणि जेव्हा सगळे फॉल्स असतात, जेव्हा सगळे फॉल्स असतात तेव्हा आपण त्याला काय म्हणतो कॉन्ट्राडिक्शन. आणि आपण आन्सर लिहिणार, आन्सर ट्रुथ व्हॅल्यू, ट्रुथ व्हॅल्यू ऑफ निगेशन पी कंजंक्शन राउंड ब्रॅकेट पी कंजंक्शन निगेशन क्यू, कंजंक्शन क्यू इज सगळे काय आले बघा फॉल्स फॉल्स फॉल्स. ओके स्टुडंट्स राईट डाउन. आतापर्यंत आपण काय घेतलं बघा फर्स्ट एक्झाम्पल, सेकंड एक्झाम्पल आणि फोर्थ एक्झाम्पल. फर्स्ट सेकंड आणि फोर्थ एक्झाम्पल मध्ये काय होतं दोन सिंपल स्टेटमेंट होते पी आणि क्यू. आता तिसऱ्यामध्ये आणि पाचव्यामध्ये मात्र पी आलाय क्यू आलाय आणि आर आलाय बरोबर. तर हे आपल्याला सोडवायचे. तर आता आपण पाचवं घेऊया एक्झाम्पल नंबर 5. बघा पी आहे क्यू आहे आर आहे, तीन सिंपल स्टेटमेंट्स आहेत. सो पी क्यू अँड आर, पी क्यू अँड आर. आता याच्याविषयी आपण आजपर्यंत बोललेलो नाही. ओके. तर काय बघा जेव्हा पी आणि क्यू असतात तेव्हा काय म्हणतो आपण दोन वेळा ट्रू दोन वेळा फॉल्स, ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स. इथं काय इथं स्पेशल आहे, 4 वेळा ट्रू 1 2 3 4, 4 वेळा फॉल्स. बरं 4 वेळा फॉल्स. आणि या ठिकाणी आपला कॉलम बघा 2 वेळा ट्रू 2 वेळा फॉल्स, 2 वेळा ट्रू 2 वेळा फॉल्स.
आणि इथे घ्यायचं ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स. एखादा पण हे कसं का घेतात? दीज आर द पॉसिबल कॉम्बिनेशन्स. आपण परम्युटेशन कॉम्बिनेशन चॅप्टर 11 शिकलो. कॉम्बिनेशन म्हणजे काय? सगळ्या पॉसिबल केसेस आपण घेतो. समजा मी तुम्हाला सांगितलं की ह्या ठिकाणी घर आहे आणि याला वेगवेगळे मार्ग आहेत, तर आपण प्रत्येक पॉसिबल वे चेक करतो, म्हणजे प्रत्येक मार्गाने कसं जाता येईल आणि मग नंतर आपण म्हणतो की शॉर्टेस्ट वे कोणता आहे. तसं सगळे कॉम्बिनेशन आले पाहिजे. तिन्ही ट्रूचं कॉम्बिनेशन, तिन्ही फॉल्स कॉम्बिनेशन, 2 ट्रू हा फॉल्स. ओके, हे सगळे कॉम्बिनेशन आलेले आहेत. मग प्रत्येक वेळेस आपण चेक करत बसायचं नाही. त्यासाठी एक सिस्टीम आहे. काय? 4 वेळा ट्रू, 4 वेळा फॉल्स, 2 वेळा ट्रू, 2 वेळा फॉल्स, 2 वेळा ट्रू, 2 वेळा फॉल्स, 4, 2 आणि 1 असं पॅटर्न आहे. मग कॉलम नंबर 1, कॉलम नंबर 2, कॉलम नंबर 3. बरं, आता 5वं सोडवूया आपण. आता पहिल्यांदा मॅथ्स काय सांगतं की ब्रॅकेट सोडवायचं. सो इनर ब्रॅकेट. सो क्यू कंजंक्शन आर, क्यू कंजंक्शन आर, क्यू कंजंक्शन आर. क्यू आणि आर मध्ये कंजंक्शन. मग कंजंक्शन काय म्हणतं? बोथ टी देन टी, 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 बोथ टी देन टी. In all other cases it is false. बाकीच्या सर्व केसेस मध्ये काय आलं? false. ओके, हे जे क्यू कंजंक्शन आर आहे ह्याचं काय घ्यायचं आहे? निगेशन. सो निगेशन ऑफ क्यू कंजंक्शन आर, निगेशन ऑफ क्यू कंजंक्शन आर. ह्याचं निगेशन घ्यायचं. ट्रूचं काय होणार? false. false काय होणार? ट्रू. false काय होणार? ट्रू. false काय होणार? ट्रू. ट्रूचं काय होणार? false. false काय होणार? ट्रू. false काय होणार? ट्रू. false काय होणार? ट्रू. निगेशन मांडणं खूपच सोपं असतं. आणि आता ह्या स्क्वेअर ब्रॅकेटचं पी बरोबर काय आहे? इम्प्लिकेशन. मग इम्प्लिकेशन आलं तर नेहमी लक्षात ठेवायचं सिक्वेन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. इन इम्प्लिकेशन सिक्वेन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. मग पहिला कोण आहे? पी. पहिला कोण आहे? पी. इम्प्लिकेशन. इम्प्लिकेशन बघा, निगेशन ऑफ क्यू कंजंक्शन आर, क्यू कंजंक्शन आर. सो पी इम्प्लिकेशन, निगेशन ऑफ क्यू कंजंक्शन आर. पहिला कोण आहे? पी आणि दुसरा कोण आहे? स्क्वेअर ब्रॅकेट. याचा अर्थ पहिला आणि पाचवा यांच्यामध्ये काय सगळा? इम्प्लिकेशन. पहिला आणि पाचवा यांच्यामध्ये इम्प्लिकेशन आहे. मग पहिला ट्रू, दुसरा फॉल्स. याचा आन्सर काय आलं? फॉल्स. बरोबर. ट्रू ट्रू, ट्रू ट्रू, ट्रू ट्रू, फॉल्स फॉल्स, फॉल्स ट्रू, फॉल्स ट्रू, फॉल्स ट्रू. आपण फक्त एकच पेअर शोधतोय. पहिला ट्रू, दुसरा फॉल्स. बघा, फॉल्स इथं आहे, मग इथं ट्रू आहे. मग ट्रू फॉल्स काय म्हटलं? फॉल्स. इथं फॉल्स आहे, इथं फॉल्स आहे, मानता येईल का? नाही. इन ऑल अदर केसेस इट इज ट्रू. बाकीच्या सर्व केसेसमध्ये काय आलं? ट्रू. सो दिस इज युअर आन्सर. आता माझ्याकडे जागा नाही की तुम्ही आन्सर लिहू शकता. आन्सर काय ना? द ट्रूथ व्हॅल्यू ऑफ पी इम्प्लिकेशन स्क्वेअर ब्रॅकेट निगेशन राउंड ब्रॅकेट क्यू कंजंक्शन आर इज. उत्तर काय येणार? आन्सर काय येणार? फॉल्स. सगळे ट्रू. ओके, म्हणजे आपली कोणती केस आहे सांगा? टॉटॉलॉजी आहे का? नाही. कॉन्ट्रडिक्शन आहे का? नाही. मग ही केस कोणती झाली? कॉन्टिंजन्सी. ही कॉन्टिंजन्सीची केस आहे. सो यू कॅन राईट दिस. ओके, ठीक आहे. आपण आता 5वं एक्झाम्पल कव्हर केलं. आता आपण 3रं एक्झाम्पल केलं. एक्झाम्पल नंबर 3. परत एकदा एक्झाम्पल नंबर 3 मध्ये 3 स्टेटमेंट पॅटर्न दिलेले आहे. We have 3 simple statements P, Q, R. We have 3 simple statements P, Q, R. आपल्याकडे 3 simple statements आहेत P, Q, R. Okay. बरं. So we have P, we have Q, we have R. Then what is first? P conjunction Q. Then we want Q disjunction R. And the last one is P conjunction Q. आणि ह्या दोघांमध्ये आहे डबल इम्प्लिकेशन Q disjunction R. ओके, काय घ्यायचं? 4 वेळा ट्रू. पहिला ट्रू, दुसरा ट्रू, तिसरा ट्रू, चौथा ट्रू. 4 वेळा ट्रू, 4 वेळा फॉल्स. 4 वेळा ट्रू, 4 वेळा फॉल्स. ओके, आता बघा. 2 वेळा ट्रू, 2 वेळा फॉल्स, 2 वेळा ट्रू, 2 वेळा फॉल्स. नंतर ट्रू फॉल्स, ट्रू फॉल्स, ट्रू फॉल्स, ट्रू फॉल्स. आता पहिला कंजंक्शन आहे. पहिला पॅटर्न काय आहे? कंजंक्शन. कंजंक्शन काय सांगतो? बोथ टी देन टी.
but this is the conjunction between P and Q. So let us take both T then T, both T then T. बरोबर. True false. both T then T आएगा नहीं, उत्तर false है. True false उत्तर false, false true उत्तर false, false true उत्तर false, false false उत्तर false, false false उत्तर false. Okay? Conjunction because both T then T in all others it is false. आता घ्यायचं Q disjunction R. Q आणि R मध्ये disjunction. Q आणि R मध्ये disjunction. मग disjunction टेबल काय? both F then F. बघितलं both F then F. both F then F. बघा आपण शोधूया both F Q आणि R मध्ये. True true, true false, false true, false false, false. True true, true false, false true, false false, false false, false. In all other cases it is true. बाकी सर्व केसेसमध्ये काय आलं? ट्रू. ठीक आहे. आता यांच्या दोघांमध्ये डबल इम्प्लिकेशन आहे. डबल इम्प्लिकेशन म्हणजे काय? डबल सेम पाहिजे. दोघंही ट्रू असतील तर आन्सर ट्रू, दोघंही फॉल्स असतील तर आन्सर फॉल्स. चला मग कितवा? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. कॉलम नंबर 4 आणि कॉलम नंबर 5 यांच्यामध्ये डबल इम्प्लिकेशन आहे. डबल इम्प्लिकेशन मीन्स डबल सेम. दोघंही ट्रू ट्रू, दोघंही ट्रू ट्रू, दोघंही फॉल्स ट्रू, दोघंही फॉल्स ट्रू. Okay, in all other cases it is false. बाकीच्या सर्व केसेस मध्ये काय आलं? false. So this is column number 6. आता मला सांगा सगळे ट्रू आहेत का? नाही. सगळे फॉल्स आहेत का? नाही. म्हणजे केस कोणती झाली? कॉन्टिंजेन्सी. So that case is contingency. So solve this example and write the answer. What is the answer? The truth value of P conjunction Q double implication Q disjunction R is, and he answer. Okay, write on this.